विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत समानार्थी शब्द म्हणजेच समान अर्थाचे शब्द। समान अर्थाचे शब्द म्हणजे काय? समान अर्थाचे शब्द म्हणजे असे शब्द जे दिसताना वेगळे दिसतात परंतु त्यांचा अर्थ समान म्हणजे एकसारखाच असतो। जसे की पक्षी, पाखरू। येथे पक्षी व पाखरू या दोन्ही शब्दांचा अर्थ एकच आहे, म्हणून हे दोन्ही समान अर्थाचे शब्द आहेत। चला आजच्या व्हिडिओमध्ये असेच आपण आपल्या पाठ्यपुस्तकात समाविष्ट असलेले वेगवेगळ्या प्रकारचे समानार्थी शब्द पाहूया। व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका। वारा, पवन। रान, अरण्य, वन। पाणी, जल। आभाळ, आकाश। रात्र, निशा, रजनी। गार, थंड। माया, प्रेम। झोका, झोपाळा। आई, माता, जननी। मासा, मीन। शिपाई, सैनिक। मित्र, सोबती। झाड, वृक्ष। घर, गृह, सदन। जीवन, आयुष्य। वंदन, नमस्कार। चेहरा, मुख, तोंड। वास, गंध। काम, कर्म। भूमी, धरती, जमीन। गती, वेग। डोळा, नयन, चक्षु। सावली, छाया। फूल, सुमन। पक्षी, पाखरू। ध्वज, झेंडा। रस्ता, वाट। वडील, पिता, जनक। पाऊस, वर्षा। डोके, मस्तक। महिना, मास। हात, हस्त, ढग, मेघ, जलद। पोपट, राघू। पर्वत, डोंगर। युद्ध, लढाई, रण, समर। देश, राष्ट्र। मोर, मयूर। शिक्षा, सजा। समुद्र, सागर, जलधी। अग्नी, आग, पावक। आनंद, हर्ष, मोद। अंग, शरीर, तन, काया। खात्री, विश्वास। नदी, सरिता, तरंगिणी। छंद, आवड। किल्ला, गड। हुशार, चतुर। सेवक, नोकर, चाकर। बक्षीस, पारितोषिक। नवल, आश्चर्य। दिवस, दिन। कान, कर्ण। पोट, उदर। तर बालमित्रांनो, हे शब्द तुम्ही पुन्हा पुन्हा ऐका, लक्षात ठेवा, पाठ करा, वहीमध्ये सुंदर अक्षरात लिहा व हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा। असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।